Friends, today we are going to study a very important chapter, sixth chapter in first unit, Into the Wild. And this present lesson is written by Kiran Purandare. Now, who is he? We will have a short look about him. किरण पुरंदरेंनी लिहिलेला हा लेसन आहे. ते कोण आहेत आपण थोडक्यात बघूया. सी, ही वॉज बॉर्न इन 1916 and studied environmental studies at Jordan Hill College of Education in Scotland. Then त्यानंतर त्यांना काही महत्त्वाचे अवॉर्ड सुद्धा मिळालेले आहेत. साहित्य पुरस्कार अवॉर्ड, पुण्यामधील भाई माधव बागल अवॉर्ड आणि तसंच बेस्ट लिटरेचर अवॉर्ड गिवन बाय कल्चरल डिपार्टमेंट ऑफ महाराष्ट्र. हे वेगवेगळे अवॉर्ड त्यांना मिळालेले आहेत. कशासाठी? फॉर हिज बुक कॉल्ड सखा नागझिरा. He spent 400 days inside Nagzira and nearby forest areas, wrote his award-winning book. 400 दिवस ते जंगलामध्ये राहिले नागझिराच्या आणि हे जे काही बुक आहे सखा नागझिरा हे त्यांनी लिहिलेलं आहे. दिस एक्सेप्ट म्हणजे उतारा हॅज बीन टेकन फ्रॉम द सेम. त्याच पुस्तकातून हा जो लेसन आहे तो घेतलेला आहे. हु ही वॉज, कोण आहे ते? ही इज अ वाईल्ड लाईफ एक्सपर्ट, देन अ बर्ड वॉचर, अ रायटर अँड अ ऑनररी वाईल्ड लाईफ वॉर्डर इन महाराष्ट्र. Then thereafter he also founded a Nisarg Ved organization which works for nature conservation and community work around Nagzira, Navegaon, a tiger reserve in Bhandara and Gondia district. He also founded Kika's Bird Club in order to spread bird farming which is very popular among school going children of Maharashtra. बघा त्यांनी काय केलेलं आहे तर एक किकास बर्ड क्लब नावाचा एक क्लब सुरू केलेला आहे जिथे बर्ड फार्मिंग केलेले आहे. जी शाळेमध्ये जाणाऱ्या मुलांमध्ये हा प्रयोग किंवा हे बर्ड फार्मिंग खूप प्रिय आहे. देन लेट्स सी व्हॉट इज द फर्स्ट पार्ट अबाउट दिस लेसन इज डिवायडेड इन टू 2 पार्ट. हा जो लेसन आहे तो 2 पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे. आपण फर्स्ट पार्ट अगोदर बघूया. मग फर्स्ट पार्टमध्ये काय दिलेलं आहे? सी, ॲज द नेम सजेस्ट, जसं या नावामध्ये सांगितलेलं आहे. कुठलं नाव आहे तर बघा इन टू द वाईल्ड हे नाव आहे. मग काय म्हटलंय? ॲज द नेम सजेस्ट द एक्सेप्ट इज अन अमेझिंग एक्सपिरियन्स ऑफ द रायटर वेअर किरण पुरंदरे द सॉलिटरी ट्रॅव्हलर इज कम्प्लिटली लॉस्ट इन द जंगल्स ऑफ उंबरझारा. या पाठामध्ये हा जो पहिला पार्ट आहे याच्यामध्ये लेखक उंबरझाराच्या अरण्यामध्ये जंगलामध्ये पूर्णपणे चुकला, रस्ता विसरला आणि त्याबद्दल पूर्णच्या पूर्ण एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. He narrates how he lost his way at the fall of the dusk and the terrifying turmoil he underwent thereafter. सायंकाळच्या वेळी तो कशा पद्धतीने रस्ता चुकला आणि त्याच्यानंतर त्याला काय काय अनुभव आले हे यामध्ये सांगितलेले आहे. शाउटिंग फॉर हेल्प वुड लिटरली मीन क्राईंग इन द विल्डरनेस. या ठिकाणी लेखक म्हणतो की मदतीसाठी आवाज देणे म्हणजेच जंगलामध्ये रडण्यासारखं होतं. He also gives a detailed description of how he found his way towards the Pitezari. Pitezari is a name of a village where he was stationed. ज्या ठिकाणी ते येऊन राहिलेले होते. So let's begin the first part first. आपण फर्स्ट पार्ट बघूया आणि हे जे सेकंड पार्टचं एक्सप्लेनेशन आहे ते आपण सेकंड पार्टच्या अगोदर बघूया. So it begins from here. See, in the first part, a writer here says the 8.5-hour long day inside the hide was fruitful as the zamba tree standing tall on the edge of UMBARZARA. Before wrapping up my day at this natural waterhole, I took entries of the avifauna in my field notes. लेखक म्हणतो की या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या काही वनस्पती होत्या त्याच्या नोट्स मी माझ्या डायरीमध्ये मेन्शन केल्या. सिन्स आय वॉज अलोन आय रश टू पिटेझरी विलेज वेअर आय वॉज स्टेशन. मी एकटा होतो आणि म्हणून तो काय म्हणतो मी पिटेझरी या गावामध्ये थांबलेलो होतो. आय camouflaged the hide, took my essentials, came out of the hide and stretched out to my heart's content. तो म्हणजे मी पूर्णपणे माझं समाधान होईपर्यंत त्या जंगलामध्ये फिरलो. Camouflage means what? Camouflage means share it disguise by covering it to make it blend in the surrounding. थोडक्यात आपण म्हणणार की वातावरणामध्ये लपून जाण्यासाठी त्या पद्धतीचा वेश धारण करणे. Then पुढे बघा, I lifted my camera bag and took the familiar trail to Pitezari, negotiating the webbed leaves of the teakwood and moha trees, trying to make a minimal sound. I was treading cautiously among the woods. Walking alone in a jungle needs more alertness than walking with a companion. I was alone here like a fox. बघा तो म्हणतो की जंगलामधून मोठ्या मुश्किलीने मी रस्ता काढत पिटेझरी गावाकडे निघालेलो होतो आणि मी एकटाच असल्यामुळं मला खूप अलर्ट किंवा दक्ष राहावं लागत होतं.
आणि मी कसा होतो, आय वॉज अलोन हिअर लाईक अ फॉक्स. आता असं का बरं म्हटलेलं आहे या ठिकाणी, ते सुद्धा दिलेलं आहे. आय वॉज अलोन हिअर लाईक अ फॉक्स, एक्सप्लेन इट. म्हणजे फॉक्स म्हणजे कोला, आणि कोला हा अतिशय हुशार प्राणी समजला जातो. तो कधीही संकटात सापडत नाही. म्हणून लेखक म्हणतो की मला या ठिकाणी कोल्यासारखं चतुरपणे राहावं लागणार होतं. Following the trail silently, watching with wide open eyes, my ear were grasping a variety of sound just when a familiar sound stunned me. हा, तो म्हणतो की या ठिकाणी मला वेगवेगळे आवाज ऐकायला येत होते, परंतु अचानक मी दचकलो, थांबलो, ज्यावेळेस मला एक परिचित आवाज आला. आणि तो आवाज काय होता? ख्याक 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 ख्याक. हा आवाज कुणाचा होता म्हणतो तो? इट वॉज अ लंगूर अलार्म कॉल. लंगूर म्हणजे अ टाईप ऑफ अ मंकी, माकड, वानर ज्याला म्हणतो आपण. त्याचा अलार्म कॉल होता तो. का? द लीडर ऑफ द गँग ऑफ द लंगूर वॉज सिटिंग ऑन द टॉल ट्री मेकिंग अलार्म कॉल. बघा, आणि लंगूर गँगचा जो काही लीडर होता, या माकडांचा जो काही लीडर होता, तो कुठे? तर झाडाच्या एका उंच ठिकाणी बसून हा अलार्म कॉल करत होता. कशासाठी? आउट ऑफ फिअर फॉर लाईफ. कारण त्याला भीती वाटत होती. भीती कशी? रेस्ट ऑफ द लंगूज ब्रिगेड, ब्रिगेड मीन्स ग्रुप, समूह, कंटिन्यूड रेजिंग द अलार्म कॉल. बाकीचे सुद्धा मग आवाज करू लागले. द नेटवर्क ऑफ अलार्म कॉल वॉज एक्सपांडिंग इट्स रेंज ॲज द पेट्रिफाईड लंगूर्स स्पीडेड टू द ट्रीज नियर अँड फार अँड सिक्युअर देअर प्लेसेस ऑन ट्री टॉप. पेट्रिफाईड म्हणजे काय दिलेलं आहे? फ्रायटन, घाबरलेले. बघा इकडे दिलेलं आहे. बाकीचे सुद्धा वानर किंवा माकड अगदी झाडाच्या टॉप शेंड्यावरती गेले आणि तिथे जाऊन ते सेफ किंवा सुरक्षित बसले. ऑल दिस अपहिवल, वॉट बाय अपहिवल? आता बघा या ठिकाणी गेस द मिनिंग म्हटलंय. अपहिवल मीन्स टर्मॉइल, डिस्टर्ब, कमोशन, गोंधळ. ठीक आहे. वॉज क्रिएटेड बाय द ओनली वन ॲनिमल्स प्रेझन्स अ लेपर्ड. बघा, लेपर्ड म्हणजे चित्ता, आणि सगळ्याचा सगळा गोंधळ कशामुळे झाला? तर एका चित्त्यामुळे झाला. मेनी ॲनिमल्स मेक अलार्म कॉल वेन दे सी अ प्रिडेटर. प्रिडेटर म्हणजे वरून बाय प्रिडेटर, प्रिडेटर म्हणजे शिकार करून जगणारा प्राणी. अ टायगर ऑर लेपर्ड नियर बाय. बघा, एखादा वाघ किंवा चित्ता जर शेजारी असं दिसला तर असे माकडं वगैरे आवाज करतात. द लंगूर इज द मोस्ट रिलायबल वेन इट कम्स टू फाइंडिंग क्लूज अबाउट द प्रेझन्स ऑफ द एपेक्स प्रिडेटर इन द जंगल. वा, एपेक्स म्हणजे त्या ठिकाणी टॉप मोस्ट. मग वाघ असेल किंवा सिंह असेल किंवा एखादा चित्ता असेल, यांचं अस्तित्व इथे शोधायचं असेल तर हे जे लंगूर आहेत यांचा अलार्म कॉल अतिशय महत्वाचा असतो. द मायटी इल्युझिव्ह लेपर्ड ऑफ उंबरझारा वॉज आउट ऑफ इट्स लेअर. लेअर मीन्स डेन, आणि डेन म्हणजे गुहा, ज्या ठिकाणी वाघ आणि सिंह राहतो. मग तो लेपर्ड त्याच्या गुहेतून बाहेर आलेला होता. ही वॉज ऑन द प्राऊल. प्राऊल म्हणजे टू वॉक स्टेल्दीली फॉर टू कॅच अ प्रे. अतिशय दबक्या पावलाने चालणे शिकार पकडण्यासाठी, आणि तो शिकारीसाठी निघालेला होता सावकाश. द स्टेल्दीली मुव्हिंग फिगर इज स्पॉटेड गोल्ड ब्लॅक क्लोक वॉज स्पाइड बाय दिस लंगूर्स. आणि माकडांना तो चित्ता दिसला. इव्हन द स्मॉल वन्स फ्रॉम द लिजन. लिजन म्हणजे काय म्हटलं या ठिकाणी? अ लार्ज नंबर ऑफ पीपल. ठीक आहे. ऑफ लंगूर्स वर गिव्हिंग अलार्म कॉल. बघा, आणि छोटे छोटे वानर सुद्धा अलार्म कॉल देत होते. आणि कशा पद्धतीने? ख्याक ख्याक हा साऊंड तयार करून. आय स्टेड प्यूट. तो म्हणतो की मी काही वेळ स्तब्ध राहिलो. गेज्ड, GAUGED, गेज मीन्स गेस्ट, अंदाज केला. द लीडर लंगूर्स टार्गेट इनसाइड अँड स्कॅन द एरिया व्हिज्युअली. मी बघितलं की आवाज कुठून येतो आणि जवळपास काही दिसतंय का. टूक सम स्टेप्स, स्टॉप्ड अगेन. थोडा वेळ चाललो, परत थांबलो. फ्रेश स्कॅट वॉज लाईंग बिफोर मी ऑन द ट्रेल. द स्कॅट मीन्स वॉट? हिअर इट मीन्स ॲनिमल्स ड्रॉपिंग, जनावराचं शेण ज्याला म्हणतो आपण. मग त्या ठिकाणी पडलेली होती. ठीक आहे. द ब्लूइश पर्पल फ्लाईज वर हॉवरिंग ओव्हर इट. हॉवर मीन्स रेंगाळणे किंवा घुटमाळणे. ठीक आहे. किंवा डोक्यावरती घोंगावणे ज्याला म्हणतो आपण. आय वॉज शुअर दॅट द लेपर्ड वॉज समवेअर नियर. मला नक्की माहित होतं की हा चित्ता जवळपास कुठेतरी आहे. द डिस्टंट अलार्म कॉल ऑफ 4 हॉर्न अँटिलोप वॉज ॲडिंग द किऑस. बघा, आणि हरिण, अँटिलोप म्हणजे हरिण. ठीक आहे. हरिण सुद्धा आवाज करत होते, म्हणजे नक्कीच चित्ता जवळपास होता. आय बिअरली वॉकड अराउंड 15 मीटर्स अँड स्टॉप. पुढे 15 मीटर चालून मी थांबलो. आय हॅड अपॅरेंटली एंटर्ड इन द सॅंक्टम सॅंक्टोरियम ऑफ अ मिरेकल कॉल्ड लेपर्ड. आणि मी अशा ठिकाणी पोहोचलेलो होतो की जे चित्त्यांचं ठिकाण होतं, ज्या ठिकाणी हे चित्ते राहत होते. सॅंक्टम सॅंक्टोरियम म्हणजे असा एखादा प्रदेश ज्या ठिकाणी सामान्य माणसाला जाण्यास परवानगी नसते. बट द बिग कॅट वॉज नॉट विजिबल. बिग कॅट म्हणजे चित्ता. बट द बिग कॅट वॉज नॉट विजिबल. बिग कॅट म्हणजे चित्ता. इट इज अन इल्युझिव्ह ॲनिमल. आणि तो चित्ता हा कसा आहे? कधीही न सापडणारा प्राणी आहे.
The surroundings were reminding me that I was all alone time and again. As I moved forward on the trail to Pitezeri, the fading alarm call were still heard in the background. I could tell instinctively that the leopard had moved away. मी जसा पुढे गावाकडे निघालो तसा तो अलार्म कॉल हळूहळू मंद होत गेला आणि माझ्या लक्षात आलं की चित्ता या ठिकाणाहून निघून गेलेला आहे. लेट्स मूव्ह टू द नेक्स्ट पेज. Meanwhile, I saw a man standing at a distance with a stick in his hand. As I approached, he appeared spooked due to alarm calls of the leopard. मी एक माणूस बघितला समोर पुढे आणि त्याने मला बघितल्यानंतर थोडासा तो घाबरला. स्पूक्ड आणि याचं मिनिंग तुम्हाला म्हटलंय शोधा. स्पूक मीन्स फ्रायटन. ठीक आहे. का बरं घाबरला तर त्या ठिकाणी जवळच आत्ताच प्राण्यांनी आवाज केलेला होता चित्त्याचं अस्तित्व दाखवण्यासाठी. वी ग्रेटेड इच अदर. आम्ही एकमेकाला भेटलो. ही वॉज राजू इसाकपे फ्रॉम पिटेझरी आणि पिटेझरीमधूनच तो राजू नावाचा एक व्यक्ती होता. ही हॅड कम टू कलेक्ट लॉग्स बट रिट्रीटेड ड्यू टू द लेपर्ड्स मुवमेंट. तो लाकडे तोडण्यासाठी आलेला होता परंतु चित्त्याचं अस्तित्व बघून तो परत चाललेला होता. Raju was amazed at my regular solitary visits to UMBARZARA, the heaven for tigers, leopards and sloth bears. We stopped under a kusum tree to take a break. We both felt a bit relaxed now. We were 4 eyes, 4 hands with a stick. Then we both resumed our walking tour. आम्ही थोडंसं एका झाडाखाली बसलो, आराम केलो, बोललोत आणि आता आम्ही दोघे जण होते. 4 डोळे आणि 4 हात. ठीक आहे. आणि परत आम्ही आमच्या रस्त्यावरती चालण्यास सुरुवात केली. There was one tiny track that broke out of the main trail. I will take this route. You go straight, said Raju and turn right. राजू ज्या रस्त्याने ते चालला होता रस्ता पुढे दुभाजित झाला, डायव्हर्स झाला. राजू म्हटला की मी सरळ जाईल, तू हा दुसरा ट्रॅक किंवा दुसऱ्या रस्त्याने जा. आय केप्ट वॉकिंग स्ट्रेट अंटिल आय क्लाइम्ड अ फॅमिलियर हिलॉक. हिलॉक म्हणजे छोटीशी टेकडी. लेखक म्हणतो मी पुढे सरळ चालत गेलो जोपर्यंत मी एका टेकडीवरती चढत नाही. आय क्रॉस द सिमेंट पिलर अँड स्टोन स्टॅक बाय फॉरेस्ट डिपार्टमेंट कॉर्पोरेशन टू मार्क द बाउंड्रीज ऑफ द फॉरेस्ट कंपार्टमेंट. आणि चालत चालत कुठं गेलो म्हणतो तो जंगलाची जी काही हद्द होती त्या हद्दीपर्यंत मी चालत चालत पोहोचलो ज्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटने छोटीशी भिंत बांधलेली होती. टूक अनदर ट्रेल. After climbing down, walked across a beautiful mahu tree loaded with reddish bluish brown leaves. The ground under the tree was clean very well. The thought instantly flashed in my mind, I had lost my way. Next moment I found another dusky trail. आणि आतापर्यंत लेखकाच्या लक्षात आले होतं की तो रस्ता चुकलेला आहे. आणि दुसरा एक ट्रेल म्हणजे रस्ता त्याला दिसला तो अतिशय अंधुक होता, डीम होता. Hastily I took the trail which took me from a narrow gorge to an open field. गॉज मीन्स अ नॅरो गली. ठीक आहे. बिटवीन हिलॉक छोटीशी आपण दोन टेकड्यांच्या मध्ये असणारी छोटासा रस्ता ज्याला म्हणतो. द एरिया वॉज सराउंडेड बाय हिलॉक्स ऑफ ड्राय डिलिशियस ट्रॉपिकल फॉरेस्ट. आय टर्न बॅक टू द spot the sun. Now the geographical west was set. The dusky trail had vanished. Good heavens, I was lost, completely lost in the jungle. That too at a very dreadful time. The sun was melting down like a fleeting runner. आणि या ठिकाणी लेखक म्हणतो की सायंकाळची वेळ होती, सूर्य अस्ताला चाललेला होता, मावळत होता, जसा एखादा धावणारा धावपटू असतो. बघा या ठिकाणी सिमिली आहे लाईक. आणि या वेळेस मी जंगलामध्ये रस्ता विसरलेलो होतो, रस्ता चुकलेलो होतो. ही खूप क्रिटिकल सिच्युएशन होती. सोक्ड इन माय ओन स्वेट आय फेल्ट लाईक शाउटिंग टू माय हार्ट्स कंटेंट. मला खूप भीती वाटली आणि मला असं वाटलं की जोपर्यंत माझ्या मनाचं समाधान होत नाही हार्ट्स कंटेंट तोपर्यंत ओरडावं. But there was no other soul to listen to my sound in this wilderness. I had 2 bags with me, the Shabnam bag having the camera and the other as a small colorful handmade bag used in villages to carry tiffin. The tiffin still had some stuff but I didn't feel like having it. लेखक म्हणतो माझ्याकडे 2 बॅग होत्या, दोन्ही बॅगचं नाव दिलेलं आहे ज्याच्यामध्ये कॅमेरा होता आणि दुसरे होते टिफिनचं. टिफिनमध्ये थोडंसं खाण्यासाठी होतं परंतु माझी काही खाण्याची इच्छा नव्हती. The blossoming boxwood trees, the boop boop sound of the cowcle bird. It was more than an hour. I was still there searching for a suitable tree to climb and get secured. Turn back to the trail you left, my mind was telling me, but there were no signs of trail. I had no other way to climb the hillock before me. There were more hillocks and some more around the one I was standing. लेखक म्हणतो की स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी मी एखाद्या झाडावरती चढण्याचा प्रयत्न केला. तसेच माझं एक मन मला परत जा म्हणून सांगत होतं परंतु पाठीमागे वळून बघितला तर रस्ता दिसत नव्हता. म्हणून माझ्यासमोर ज्या काही टेकड्या होत्या छोट्या छोट्या त्यापैकी एकावरती मी चढलो आणि इकडे तिकडे बघू लागलो. नियर माय फीट वेअर द ड्राईड अप ड्रॉपिंग ऑफ स्लॉथ बिअर. द स्लॉथ बिअर ऑफ उंबरझरा मस्ट बी आउट
इन ओपन स्निफिंग फॉर फूड. बिअर म्हणजे अस्वल. माझ्या पायाजवळच अस्वलाची विष्ठा होती. याचा अर्थ अस्वल शिकारीच्या शोधात बाहेर निघालेले होते. आय कॉशन्ड मायसेल्फ. मी थोडासा अलर्ट झालो. थिंकिंग ऑफ अवर्टिंग ऑल सॉर्ट ऑफ इव्हेंच्युअलिटी आय मेड अ मूव्ह. आणि कुठलीही वाईट प्रकार घडू नये, अनुचित गोष्ट घडू नये म्हणून मी हळूहळू सावकाश निघालो. आय रॅन डाऊन द हिलॉक दॅट आय हॅड क्लाइम्ड अप ॲट अ फ्रँटिक स्पीड. आणि ज्या टेकडीवरती मी चढलो होतो अगदी घाई गडबडीने, फ्रँटिक म्हणजे घाई गडबडीने खाली उतरलो. द वेस्ट वॉज टू माय राईट हँड साईड नाव. द इव्हनिंग ब्रीज फ्ल्यू थ्रू माय वेट कर्ल हिअर. माय स्टमक वॉज एकिंग. आय केप्ट वॉकिंग इन होप. सायंकाळ झालेली होती. तो म्हणतो की पोटात दुखत होतं आणि अशा प्रकारे मी चालणं चालूच ठेवलं. आफ्टर अराउंड 50 स्टेप्स आय फाउंड अ ब्राईट रेड सॉइल ट्रेल. आणि 50 पावलं चालल्यानंतर मला एक छोटासा रस्ता दिसला, पायवाट दिसली, जी कशी होती तर ब्राईट रेड कलरची होती. आय फाउंड माय सिल्वर लायनिंग ऑन द ट्रेल. सिल्वर लायनिंग, शेवटी मला कुठेतरी आशेचा किरण दिसला. देअर वर मार्क्स ऑफ बायसिकल व्हील ऑन द ट्रेल. दॅट वॉज अ बिग कन्सोलेशन फॉर मी. कन्सोलेशन मीन्स प्राईज, अवॉर्ड. त्या मातीवरती सायकलच्या चाकाचे निशाण होते आणि हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. देअर मस्ट बी अ विलेज नियर बाय. आय रिअश्युअर्ड माय सेल्फ. मोर क्वेश्चन रिसर्फेस्ड. हाऊ फार इज द विलेज अँड वेअर, इन विच डिरेक्शन. एक गोष्ट लक्षात आली की जवळच गाव आहे, परंतु किती लांब आणि कुठे हे प्रश्न उद्भवले. आय क्लाइम्ड वन मोर हिलॉक अँड ट्राईड टू लोकेट सायन्स ऑफ ह्युमन सिव्हिलायझेशन. एका छोट्याशा टेकडीवरती मी चढलो आणि शोधण्याचा प्रयत्न करू लागलो. माय लेग्स वर ट्रेबलिंग ॲज आय रीच द टॉप ऑफ द हिल. आय जम्प विथ जॉय. आणि जसं मी टेकडीवरती चढलो तसे मला खूप आनंद झाला. कारण का? आय हर्ड द साऊंड ऑफ पीपल टॉकिंग इन द लाऊडस्पीकर. आणि लाऊडस्पीकरवरती लोक बोलतायत हे मी ऐकलं. इन अ जिफी. इन अ जिफी म्हणजे लगेच, थोड्या वेळात. आय रॅन डाऊन द हिल टुवर्ड्स द साऊंड विथ फुल विगर. आय स्टंबल्ड अँड फेल डाऊन. सॉ ड्रॉपिंग ऑफ द ब्लू बुल्स नियर बाय. खाली गेलो आणि खाली गेल्यानंतर मी बघितलं की नीलगाईचं काही शेण तिथं पडलेलं होतं. आय स्ट्रगल स्टूड अप अँड डिसाइडेड विच डिरेक्शन टू मूव्ह ऑन. मी पडलो, उठलो आणि ठरवलं की कुठल्या दिशेला जायचं. द साइन ऑफ सिव्हिलायझेशन वर व्हिजिबल. द टायनी स्लिपी विलेज ऑफ पिटेझरी वॉज व्हिजिबल थ्रू द ग्रीन वूड. शेवटी मला ते गाव दिसलं. द लँटर्न ऑफ राजाराम भालवीज फार्म. द लाऊडस्पीकर इन्स्टॉल फॉर केशव भालवीज मॅरेज. ऑल वेअर इन क्लिअर साईट. टर्न लेफ्ट टू स्पॉट द विलेज लेक अँड फॅमिलियर हिलॉक. हुडाकी द डॉग बाग टू वेलकम टू मी. आणि शेवटी लेखकाला ते गाव दिसलं आणि गाव दिसल्यानंतर त्या ठिकाणी शेतावरचा कंदील, तसेच लग्नासाठी लावलेला लाऊडस्पीकर, ह्या सगळ्या गोष्टी त्याला दिसला. द फर्स्ट थिंग आय डिड वॉज टू टेक अ बाथ. दॅट शेकिंग ऑफ लिम्स हॅड लेसन अ बीट. गेल्यानंतर मी आंघोळ केली आणि थरथरणारे हातपाय थोडेसे शांत झाले. द स्टमक एक स्टार्टेड अगेन. पोट परत दुखायला लागलं. एट टू द फुल अँड देन स्लम्प ऑन टू द कॉट. पूर्ण पोटभर जेवलो आणि कॉटवरती झोपलो. स्लम्प मीन्स फेल हेविली. Lying awake, looking at the star-studded sky, I spoke to myself, there still exists a jungle where we can get lost. Isn't this our good luck? आणि शेवटी आकाशाकडे तो बघत विचार करतो की एवढं इथे जंगल आहे की यामध्ये आपण आणखीनही हरवून जाऊ शकतो. मी खूप नशीबवान आहे, शेवटी मला रस्ता दिसला. टेकन फ्रॉम सखा नागझिरा बाय किरण पुरंदरे. असं तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की सखा नागझिरा या पुस्तकातून घेतलेला हा पहिला उतारा आहे. या ठिकाणी हा पहिला भाग संपतो. लेट स्टार्ट सेकंड पार्ट. हॅलो फ्रेंड्स, लेट स्टार्ट विथ द सेकंड पार्ट. आता आपण सेकंड पार्ट बघूया. सेकंड पार्टचं नाव आहे ट्रॅकिंग द पॅन्थर ऑफ नगरहोले. नाव नगरहोले इज अ डिस्ट्रिक्ट विच इज इन कर्नाटका. ठीक आहे. अँड इट्स अ टाईप ऑफ अ सँक्च्युरी. एक हे अभयारण्य आहे, ठीक आहे, कर्नाटकमधील. So see, SHAAZ Jung is a wildlife photographer, cinematographer, big cat tracker, man-animal conflict resolution seeker and lodge owner all rolled into one. आता आपण यामध्ये SHAAZ Jung या व्यक्तीने स्वतःचं लाईफ वन्य प्राण्यांच्यासाठी कसं डेडिकेट केलेलं आहे याच्याबद्दल पाहणार आहोत. ते कोण आहेत तर फोटोग्राफर आहेत, सिनेमॅटोग्राफर आहेत, बिग कॅट ट्रॅकर म्हणजे आपण ज्याला वाघ म्हणतो, ठीक आहे, लेपर्ड म्हणतो. मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट रेझोल्युशन सीकर अँड लॉज ओनर म्हणजे मानव आणि प्राण्यातील जो काही संघर्ष आहे ते थांबवणारे आहेत. तसेच त्यांचं स्वतःचं एक लॉज सुद्धा आहे त्या ठिकाणी. वेन ही इज अवे फ्रॉम द जंगल ऑफ नगरहोले, ऑफिशियली कॉल्ड द राजीव गांधी नॅशनल पार्क. बघा, नगरहोले अभयारण्यालाच आपण
राजीव गांधी नॅशनल पार्क सुद्धा म्हणतो. ठीक आहे. ज्यावेळेस ते इथे नसतात त्या टायमाला ते कुठे असतात, तर एक तर ते फोटोग्राफी करत असणार कुठे, आफ्रिकामध्ये. ठीक आहे. किंवा दिल्लीमधल्या एखाद्या आर्ट गॅलरीमध्ये, कॅपिटल सिटी आहे म्हणलेलं आहे, अँड स्पीकिंग टू दोज इंटरेस्टेड इन कन्झर्विंग द प्लॅनेट्स रिचेस, त्यामध्ये चित्र दाखवत असणार, किंवा या ठिकाणी काय म्हटलंय ते बोलत असणार कशाविषयी, टू दोज इंटरेस्टेड इन कन्झर्विंग द प्लॅनेट्स रिचेस, किंवा अशा लोकांना मार्गदर्शन करत असणार जे पृथ्वीवरील जे काही जीवसृष्टी आहे ते वाचवण्यासाठी उत्सुक आहेत. Shaz recalls with great clarity the incident that ultimately leads to his answering call of the felines. Felines means what? Felines means of or like cat. Cat म्हणजे या ठिकाणी cat म्हणजे मांजर नाही, तर या ठिकाणी leopard, then tiger, etc. Felines over a career dedicated to finance. बघा, शाज जंग कोण होते, अगोदर फायनान्समध्ये करिअर करत होते, फायनान्समध्ये काम करत होते, नोकरी करत होते, परंतु त्यांनी ते सोडून या वन्य प्राण्यांसाठी स्वतःचं लाईफ डेडिकेट केलं. It was somewhere around sunset. We were at a junction. The deer were calling. He says, we went around a blind turn. He continues, and up ahead on the path was this old leopard. You could tell he was past his prime. Prime means importance, वैभव ज्याला म्हणतो आपण, महत्व म्हणतो. या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच त्यांनी या ठिकाणी पुढे गेल्यानंतर एका लेपर्डला बघितलं आणि तो थोडासा म्हातारा झालेला होता, त्याचं इम्पॉर्टन्स निघून गेलेलं होतं. जंगल हॅड टेकन अ टोल ऑन हिम. ही हॅड ओनली 3 कॅनिन्स. कॅनिन्स मीन्स आता ज्याला आपण दात म्हणतो, त्याचे फक्त 3च दात राहिलेले होते. ठीक आहे. आणि आता या ठिकाणी तो वयोवृद्ध झालेला होता. हिज आईज वर सॅगिंग. बघा, डोळ्याखालची त्वचा त्याची खाली गळालेली होती. सॅगिंग मीन्स ड्रॉपिंग लॅक्स, आपण ज्याला सुरकुत्या म्हणतो. Close to this leopard was another very young, good-looking male who was soon to become into his prime. आणि त्याच्या शेजारीचे एक तरुण लेपर्ड होता, चित्ता होता, तो लवकरच जंगलाचा ताबा घेणार होता. याच्याऐवजी इट वॉज लाईक लुकिंग ॲट द पास्ट अँड प्रेझेंट. बघा, पास्ट आणि प्रेझेंट दोन्ही एकाच ठिकाणी होते. इट वॉज क्लिअर दॅट देअर वॉज गोइंग टू बी अ फाईट. आता फाईट होणार होती. अनफॉर्च्युनेटली द सन वॉज सेटिंग. आणि सूर्यास्ताची वेळ होती. वी हॅड टू लिव्ह. आम्हाला जावं लागलं, ते सांगतात कोण, शाज जंग सांगतात. But the next morning I went back to the spot. Sitting on a high rock was that young leopard. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिथे गेलो तर बघितलं त्या ठिकाणी एका उंच ठिकाणावरती तो यंग किंवा तरुण चित्ता बसलेला होता. ब्लड वॉज ड्रिपिंग फ्रॉम गाश. गाश मीन्स लॉंग कट, जखम. त्याच्या तोंडाला जखम झाली होती आणि तिथून ब्लड वाहत होतं. He sat there like he was king of the jungle. I knew right then that he had taken over it, that it was the beginning of a new journey for him and for me. आणि बघा, या प्रसंगापासून शाज जंगने ठरवलं की आपण आपलं लाईफ वन्य प्राण्यांसाठी द्यायचा, आणि ही शाज जंग तसेच त्या जो काही लेपर्ड होता त्याच्या जीवनाची नवीन सुरुवात होती. पुढे बघूया आपण. फोटोग्राफ्स ऑफ दॅट लेपर्ड, द विक्टर, स्कारफेक्स, शाज नेम जिम्बा. शाजने त्याला काय नाव दिलं त्याला, तर विक्टर किंवा स्कारफेश. स्कार म्हणजे जखम. ठीक आहे. Not only made SHAAZ famous among India's wildlife community, but also led to SHAAZ's enviable reputation as a chronicler of the wild. Chronicler means those who write chronicle. जे घटना किंवा प्रसंग कालानुक्रमे लिहितात त्यांना आपण क्लॉनिकर असे म्हणतो. ठीक आहे. Through my journey of photographs Scarface, I have discovered the other leopards, his mates, and discovered his nemesis tiger. Nemesis म्हणजे enemies, शत्रू ज्याला म्हणतो. मग या ठिकाणी म्हणलं तो चित्ता असेल, त्याचे काही शत्रू इतर वाघ असतील, यांना मी शोधलं. आय ऑल्सो डिस्कवर्ड द करंट प्रोटॉगनिस्ट ऑफ माय वर्क, साया, वाईल्ड ट्रॅकिंग स्कारफेस. बघा, आणखी एक चित्ता त्यांना दिसला ज्याचं नाव त्यांनी साया ठेवलेलं आहे. दिस इज द वर्ल्ड्स फर्स्ट ब्लॅक पॅन्थर. बघा, आणि तो ब्लॅक पॅन्थर आहे, काळा चित्ता ज्याला म्हणतो. द बिहेवियर ऑफ विच इज बिईंग डॉक्युमेंटेड सो इंटिमेटली ऑन कॅमेरा बाय ट्रॅकिंग इट्स मुवमेंट. सो फार ऑल द रिसर्च ऑन द ॲनिमल हॅज बीन डन थ्रू कॅमेरा ट्रॅप्स. Through many months of toil, SHAAZ has managed to collect precious footage, including that of the animal mating, to piece together with the incredible landscape of the Black Panther's life. आणि याच्यानंतर SHAAZने अनेक मौल्यवान अमूल्य क्षणे जंगलातून गोळा केले. मग फोटोग्राफ्स असतील, काही फुटेज असतील, काही या ठिकाणी डॉक्युमेंटरीज असतील, आणि याच्या माध्यमातून या ठिकाणी या ब्लॅक पॅन्थरच्या लाईफसुद्धा कॅमेऱ्यामध्ये कैद केली. See, Saya, Scarface, Paradise, the leopard that lost to Scarface have also led SHAAZ down a different path of discovery. आणि या वेगवेगळ्या प्राण्यांनी त्यांना वेगवेगळे नवीन शोध लावण्यास हेल्प केली. कुणाला? SHAAZला.
Learning about them and the loss to their habitat has led SHAAZ to create the Buffer Conflict Resolution Trust of India. बघा, आणि मग शाजने काय केलं या प्राण्यांसाठी, तर बफर कॉन्फ्लिक्ट रेझोल्युशन ट्रस्ट ऑफ इंडिया नावाची एक ऑर्गनायझेशन, एक संस्था निर्माण केली. इट इज अन एजन्सी दॅट एज्युकेट्स विलेजेस हू लिव्ह ऑन द फ्रिंज ऑफ द फॉरेस्ट ऑफ द इम्पॉर्टन्स ऑफ कन्झर्वेशन. फ्रिंज म्हणजे बॉर्डर. ही अशी एक संस्था आहे की जंगलाच्या बॉर्डरवरती राहणारे जे काही लोक आहेत यांना प्रशिक्षित करण्याच्या बाबतीमध्ये, कशाच्या, वन्य प्राण्याच्या बाबतीत प्रशिक्षित करण्याचं काम करते. वी आर इन द हार्ट ऑफ द मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट. बघा, झोन एक्सप्लेन शाज. देअर इज नो स्पेसिफिक बफर झोन हिअर अराउंड नगरहोले. द core area of the forest ends with the field begin in dry season. Elephant and wild boar incursion into the fields are very common. ते म्हणतात की आपण अशा ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी माणसांचा आणि प्राण्यांचा संघर्ष अटळ आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी बफर झोन सुद्धा नाहीये. बफर झोन म्हणजे आपण सुरक्षित प्रदेश ज्याला म्हणतो. आणि म्हणूनच हल्ली अलीकडे जे काही जंगली प्राणी आहेत त्यांचे इन्कर्जन्स म्हणजे अटॅक, हमला, ज्याला हल्ला म्हणतो आपण, वाढलेले आहेत. Older leopards like paradox who have lost territory in the forest often carry away livestock from the villages. आणि जे काही म्हातारे झालेले प्राणी आहेत, फॉर एक्झाम्पल लेपर्ड, ठीक आहे, चित्ता किंवा इतर जे काही हिंस्र प्राणी आहेत, ते मग गावातील खेडूतांचे जे काही जनावरे आहेत ते जनावरे नेतात. दिस क्रिएट्स रिसेंटमेंट अमंग लोकल टुवर्ड्स द ॲनिमल ऑन ऑकेजन लिडिंग टू अनप्लेझंट सिच्युएशन. यामुळे गावकऱ्याच्या मनात या प्राण्याविषयी राग असतो आणि राग असल्यामुळं हे प्राणी आणि गावकरी किंवा लोक याच्यामध्ये संघर्ष निर्माण होतो. लेट्स मूव्ह टू नेक्स्ट. Putting tourist currency to good use under the BRCTI umbrella, SHAAZ provides local with occasional training with an aim of educating local on the merits of conservation and help them benefit from tourist currency. The visitors at the resort are welcome to volunteer to teach a skill training class on their own. The acquired skill enable locals to find employment with any of the numerous wildlife resorts in the region, if not far away in a city. या ठिकाणी त्यांना जो काही पैसा मिळतो, ठीक आहे, पैसा कुठे मिळतो, तर त्यांची लॉज आहे किंवा BRCTI ही जी काही संस्था आहे, या संस्थेतून मिळालेल्या पैशाचा वापर ते कशासाठी करतात, तर या ठिकाणच्या लोकांना विशिष्ट प्रशिक्षण देण्यासाठी करतात. मग हे लोक काय करतात, जवळचे जे काही वेगवेगळे ठिकाण आहेत त्या ठिकाणी प्रशिक्षकाचं काम करतात. ठीक आहे, रिसॉर्ट्स असतील किंवा जवळच्या शहरामध्ये जाऊन एखादा चांगला उद्योगधंदा शोधतात. Modegowda is one such local agriculturist who is trained at BCRTI and now certified naturalist employed by the bison. मोडेगौडा नावाचा हा एक शेतकरी आहे ज्याला BCRTI मध्ये ट्रेन केलेला आहे. खरं तर तो शेतकरी होता आणि तो आता कुठे काम करतोय, तर ही इज एम्प्लॉयड बाय द बायसन. बायसन इज मे बी अ टाइप ऑफ अ रिसॉर्ट, एक हॉटेल आहे. In the past, I have lost almost 80% of season yield of sugarcane to such animals attack. I used to hate them, but now I have learned how these important these animals are and the value of protecting them, he says. तो काय सांगतो की भूतकाळामध्ये हे जे काही प्राणी आहेत, वन्य प्राणी शेतात येऊन माझं शुगरकेन म्हणजे ऊस पूर्णपणे नष्ट करायचे, पीक पूर्णपणे नष्ट करायचे आणि मला त्यांचा खूप राग यायचा. परंतु आता मला समजत आहे की त्यांना जर आपण प्रोटेक्ट केलं, प्रशिक्षण त्यांना जर आपण संरक्षण दिलं तर त्याचं किती महत्व आहे. I have known these jungles for 35 years. I know where the animals are and I realize I can guide visitors and get paid for it. आणि तो सांगतो की गेल्या 35 वर्षापासून या जंगलाचा मी अभ्यास केलेला आहे, जंगल मला माहित आहे, म्हणून या ठिकाणी येणारे जे काही व्हिजिटर्स असतील, जे काही टुरिस्ट असतील, त्यांना मी चांगल्या प्रकारे गाईड करू शकतो आणि त्यातून मला ठीकठाक पैसे मिळू शकतात. इन अ वे द ॲनिमल आर पेइंग मी बॅक. आणि एक पद्धतीने हे जे काही ॲनिमल किंवा हे जे काही प्राणी पाहण्यासाठी लोक येतात, टुरिस्ट येतात, ते एक पद्धतीने हे प्राणी मला माझा रोजगार मिळवून देत आहेत. The forests have taught me many things. For instance, listening is a sense far more important than sight. लेखक या ठिकाणी सांगतो की जंगलाने मला खूप काही शिकवलेलं आहे. शाज जंग या ठिकाणी जंगलाने मला खूप काही शिकवलेलं आहे. ठीक आहे, काय शिकवलेलं आहे, लिस्निंग इज अ सेन्स फॉर मोर दॅन इम्पॉर्टंट दॅन साईट. पाहण्यापेक्षा ऐकणं हे महत्वाचं आहे, हे सेन्सिबल आहे. यू हॅव टू स्विच ऑफ युअर व्हेकल, सिट अँड लिसन फॉर द फॉरेस्ट इज कॉन्स्टंटली कम्युनिकेटिंग. गाडी बंद करून शांतपणे उभा राहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जंगल तुमच्याशी बोलत आहे थ्रू द व्हॉइसेस ऑफ बर्ड्स अँड ॲनिमल्स, प्राण्याच्या आणि पक्ष्याच्या आवाजातून. ही एक्सप्लेन्स ते पुढे सांगतात. ही मीन्स हू, शाज जंग. ट्रॅकिंग अँड ॲनिमल ऑल्सो टीचेस यू लाईफ लेसन. बघा, एखाद्या प्राण्यांना शोधणे म्हणजे अतिशय जीवनामध्ये महत्त्वाचा लेसन किंवा धडा शिकण्यासारखे. द ब्लॅक पॅन्थर हॅज टॉट मी
पेशन्स. बघा त्या ब्लॅक पॅन्थरने मला सहनशीलता शिकवली. बट अबोव्ह ऑल इट हॅज टॉट मी टू नेव्हर स्टॉप डिस्कवरिंग. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या ब्लॅक पॅन्थरने मला काय शिकवलं तर कधीही थांबायचं नाही. नवीन वस्तू, नवीन ठिकाणं, नवीन गोष्टी शोधत राहायच्या. देअर आर जस्ट सो मेनी अमेझिंग एक्सपिरियन्सेस टू लर्न अँड शेअर विथ द वर्ल्ड. आणि असे कित्येक अनुभव माझ्याकडे शेअर करण्यासाठी आहेत. सो द प्रेझेंट लेसन, हा जो काही लेसन आहे हा CN ट्रॅव्हलर मॅगझिनमधून पब्लिश झालेला आहे. ठीक आहे, आणि त्यातून हा घेतलेला आहे. सो स्टुडंट्स, विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने इनटू द वाईल्ड या लेसनचे आपण 2 पार्ट शिकलेलो आहोत. जे प्रथमच या चॅनलवरती आहेत त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. थँक्यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ अँड वेट फॉर नेक्स्ट व्हिडिओ.